हॅलो एव्हरीवन, नीताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे लहान मुलांना सर्दी किंवा कफ झालं तर त्यांना काढा बनवून कसं द्यायचं। तर हे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि हा जो काढा आहे ते फार गुणकारी आहे, लवकर सर्दी बरी होते व कफ पण क्लिअर होतो। तर तुम्ही नक्कीच हा काढा बनवा आणि मुलांना द्या। जर सर्दी झालं असेल तर साईड इफेक्ट असं काहीच नाही आहे, तर घरच्या घरी तुम्ही हे बनवू शकता आणि त्यांची लवकर सर्दी या काढ्यापासून क्लिअर होऊ शकते, कफ क्लिअर होऊ शकतो। तर तुम्ही नक्कीच ट्राय करा। चला तर पाहूया आपली रेसिपी। मी अर्धा कांदा घेतलेला आहे, तुळशीची केसरं आहेत, गंजन आहे, मनुका घेतलेली आहेत, लवंग घेतलेला आहे, आलं आणि ड्राय खजूर आणि गूळ। तर हे सर्व आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे। 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे। तर मी हनी घेतलेला आहे आणि आपल्याला 2 चमचे हनी घालून घ्यायचं आहे, सर्दीसाठी बेस्ट आहे। थोडीशी हळद पावडर याने लवकर सर्दी खोकला बंद होतो। काढ्यासाठी घेतलेले सर्व वस्तू मी आतमध्ये घालून घेते पाण्यामध्ये आणि आता आपल्याला हे बॉईल करण्यासाठी ठेवायचं आहे। बॉईल करायला ठेवलेलं आहे आणि आपल्याला याला छान उकळून घ्यायचं आहे। जे 2 ग्लास आम्ही पाणी वापरलेलं आहे त्याचं 1 ग्लास बनवून घ्यायचं आहे। काढा उकळायला लागलेला आहे तर आपल्याला हे हाफ पाणी होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता छान बॉईल झालेला आहे आपला काढा आणि छान असं कलर पण आलेला आहे आणि पाणी हाफ झालेलं आहे। तर आपला काढा रेडी आहे। हा काढा लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत कोणी पण घेऊ शकतं आणि खरंच याने सर्दी खोकला गायब होतो। तर तुम्ही नक्कीच ट्राय करा मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी। आणि हा काढ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा। आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नीताज किचन चॅनलला सबस्क्राईब करा। तर चला तर भेटूया नेक्स्ट न्यू व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।